फ्रेंड्स, तुमचं आमच्या व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे. आज सगळ्यात वॉलपेपर बसवणार आहोत आम्ही, म्हणजे आमच्या बेडरूमचा मेकओव्हर करणार आहोत. तर तुम्ही ही भिंत पाहू शकता. हे बघा, ही भिंत खूप घाण झालेली आहे. याचा कलर असा आहे की त्याला हात जर लावला, माझ्या मुलीचे हात लावून तिची क्रिएटिव्हिटी दिसते या भिंतीवर. ती घाण वाटायची आमची रूम, नाही का. आणि कोणी आले पाहुणे वगैरे, कोण माझ्या फ्रेंड्स वगैरे आल्या तर ते खूप घाण दिसायचं आणि सगळे मला म्हणायचे, तुमचं घर खूप घाण दिसते. असं ऐकून खूप कंटाळा मला वाटायचं की चांगला रंग द्यावा आहे ते, असं नाही का. तर आम्ही 2 वेळेस रंगही दिला तरी सारखं हे घाणच व्हायचं आणि माझी मुलगी सारखे भिंती घाण करायची. मग माझ्या डोक्यात एक कल्पना आली. म्हणलं ह्याचा ह्याला स्टिकर वगैरे चिटकावं, नाही का. मग नंतर मी फ्लिपकार्टवरती हा वॉलपेपर पाहिला. मग मला खूप आवडला. म्हणजे छान वाटतंय, नाही का. मग त्याच्यानंतर हा वॉलपेपर मी मागवला. आणि हे माझ्या मुलीचे बाबा आहेत, ते नाही का वॉलपेपर जेवढा आम्हाला लागणार आहे ना उंचीचा, तेवढा कापून घेत आहेत. आम्ही असं ठरवलेलं आहे की जिथपर्यंत माझ्या मुलीचा हात जातो ना तिथपर्यंतच आम्ही हा वॉलपेपर लावणार आहे. वरती भिंतीचा कलर वरील बाजूस चांगला आहे, मग त्याच्यामुळे आम्ही अर्धच लावायचं ठरवलेलं आहे. तर बघूया अर्धा लावल्यावर कसं दिसतंय ते. जर नाही चांगलं वाटलं तर मग आम्ही वरती पण लावून टाकणार आहे वॉलपेपर.
आता आम्ही हा अर्धा वॉलपेपर चिटकवून पाहिला आहे. तर आमचा असा विचार चालला आहे, चांगलं दिसतंय चांगलं नाही असं आम्ही लावून चेक करून बघत आहोत. तर काय तो आम्हाला आवडलेला नाही आहे. मग अर्धं लावून झालेलं आहे आमचं. मग आम्ही असं ठरवलं की आता वरील बाजूचंही वॉलपेपर लावायचा आहे. तर हा आमचा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी काय आमचं पूर्ण झालेलं नाही, त्याच्यामुळं आता दुसऱ्या दिवशी आम्ही लावत आहोत वॉलपेपर. मला असे नवीन नवीन घरात बदलाव करायला, घरात नवीन नवीन गोष्टी करायला खूप आवडतात आणि मी ते बदल नेहमी करत असते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, म्हणजे मी आणखी असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाईल. ही माझी मुलगी आहे, तिला आमच्या कामात मदत करायला खूप आवडते आणि ती आमच्या प्रत्येक कामात मदत करत असते. आता आम्ही वरील बाजूस जो वॉलपेपर चिटकवायचा आहे त्याच्या मापाप्रमाणे, म्हणजे त्याला जेवढी हाईट लागते ना त्याच्या मापाप्रमाणे कापून घेतला आहे. आता त्याला आम्ही चिटकवून बघत आहोत कसं दिसतंय ते, आणि ते जर चांगलं वाटलं तर बरोबर आम्ही तशाच मापाचे आणखी दुसरे तुकडे कापून घेऊन त्याला जोडणार आहोत.
संपूर्ण भिंतीला वॉलपेपर चिकटवून झालेला आहे. आता तुम्हीच सांगा तो कसा दिसत आहे. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही असाच तुमच्या घरी पण बदल करू शकता. त्याच्यामुळे आपल्या पैशाची बचत होते आणि वेळेची बचत होते. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, नसला आवडला तरी सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.